नमस्कार, माळीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मॅगी मोमोज बनवणार आहोत। त्यासाठी एका भांड्यात 1 वाटी मैद्याचे पीठ घ्या। 1 वाटी पिठात 10 ते 15 मोमोज बनतात। आता त्यात चवीनुसार मीठ टाका। सर्व एकत्र करा। आता ह्यात थंड पाणी टाका आणि मऊ पीठ मळून घ्या। जेवढं मळून घ्याल तेवढे मोमोज छान होतील। क्लीन रॅपने नाही तर ओल्या कपड्याने पीठ झाकून ठेवा। आता मोमोजची स्टफिंग करूया। त्यासाठी कढईत तेल टाका। अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण, पाव चमचा बारीक चिरलेला आलं, पाव वाटी कांदा, अर्धी वाटी कोबी, शिमला मिरची, फरसबी, गाजर, तुमच्या आवडीनुसार भाजी घ्या। सर्व परतून घ्या। आता मॅगी मसाला टाका। सर्व एकत्र करा। मॅगीचे तुकडे करून घ्या। मॅगी शिजवण्यासाठी जेवढे पाणी लागते तेवढेच पाणी टाका। सर्व एकत्र करा। झाकण लावून 2 मिनिटे शिजू द्या। आता त्यात 1 चमचा शेजवान चटणी, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस टाका आणि चवीनुसार मीठ टाका। स्टफिंग मध्ये पाणी ठेवू नका। मॅगी मधलं पाणी सुकेपर्यंत शिजवा। तयार झाली मोमोज स्टफिंग। आता तयार केलेल्या पिठाचा गोळा घ्या। त्याचे छोटे गोळे तयार करा। पिठाच्या साहाय्याने गोळा लाटून घ्या। साइडने पातळ लाटून घ्या। आता तयार केलेल्या पोळीवर सेंटरला मॅगीचं स्टफिंग ठेवा। आता कडा एकावर एक ठेवून मोदकासारख्या कळा पाडा। अशा प्रकारे सर्व मोमोज तयार करा। तेल लावलेल्या चाळणीवर मोमोज ठेवा। जसं आपण मोदक उघडतो तसं स्टीमरमध्ये 10 मिनिटं मोमोज शिजवून घ्या। आता मोमोज शिजत आहेत तोपर्यंत आपण चटणी करूया। त्यासाठी कढईत पाणी गरम करा। त्यात टोमॅटोचे काप टाका, तीन लाल मिरची, झाकण लावून 7 ते 8 मिनिटं शिजवा।
आता टोमॅटो आणि मिरची थंड करा. टोमॅटोची साल काढून टाका. मिक्सरच्या भांड्यात साल काढलेले टोमॅटो टाका. लाल मिरची टाका आणि वाटून घ्या. आता कढईत तेल टाका. 1 चमचा बारीक चिरलेलं लसूण, अर्धा चमचा बारीक चिरलेलं आलं टाका. एक चमचा सोया सॉस टाका. आता तयार केलेली पेस्ट टाका. एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाका. आणि 4 ते 5 मिनिटं चटणी शिजवून घ्या. आता आपले मोमोज पण रेडी झाले आहेत. तयार झालेले मॅगी मोमोज चटणी सोबत सर्व करा. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि नवीन रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करा.